युअर युट्यूब चॅनल. आज मी तुम्हाला शिकवणार आहे बर्ड्स. बर्ड्स मीन्स पक्षी, जे इंग्लिश मध्ये आपल्याला शिकायचे आहेत. बर्ड्सचे अर्थ मराठी मध्ये आपल्याला घ्यायचे आहेत. ओके, स्टार्ट. लेट्स नाउ फॉलो मी. BIRDS birds. Birds means पक्षी. पक्षीला आपण इंग्लिश मध्ये काय म्हणतो? बर्ड्स. काय म्हणतो? ईगल. ईगल. ईगल means गरुड. Cock means कोंबडा. Hen means कोंबडी. Parrot means पोपट. Duck means बदक. Woodpecker means सुतार पक्षी. Woodpecker means Peacock means मोर. Crow means कावळा. Owl means घुबड. Crane means बगळा. मैना means मैना. Swan means हंस. Cuckoo means कोकिळा. कोकिळा कसा आवाज करतो? कसा करतो? करतो की नाही? Dove means पारवा. पारवा किंवा कबूतर कसा आवाज करतो रे? कुटरुकू करते की नाही? पाहिलं की नाही? Ostrich. Ostrich means शहामृग. सहसा आपल्याला तिथं कुठे भेटत नाही. थोडस जंगलाची तिकडं, नदीची तिकडं भेटतात शहामृग. लांब बघायला मिळतात. Sparrow means चिमणी. चिमणी कशी करते? Pigeon means कबूतर. कसं करते कबूतर? आपली तर म्हणतात ना ते पक्षी पांढरी करते. बुलबुल. बुलबुल म्हणजे बुलबुल. बुलबुल खूप छोटी राहते, खूप सुंदर राहते. बघितलं की नाही कधी बुलबुल पक्षीला? आपल्याला दाखवत आलं. ओके, आता परत एकदा आपण ईगल. गरुडाचा आवाज कोणाला काढता येते का रे? गरुडाचा आवाज कसा असते? गरुड हो करते. ईगल मीन्स गरुड. मोठ्याने म्हणा थोडं. कॉक मीन्स कोंबडा. कोंबडा आवाज कसा करतो? सकाळी सकाळी कुकडू करतोय की नाही? हेन मीन्स कोंबडी. कोंबडीचा आवाज येते का? कोंबडीचा आवाज काढता येणार?
Pigeon. Pigeon means kabutar. Pigeon means kabutar. Bulbul. Bulbul means bulbul. Bulbul means bulbul. Okay, आलं सगळ्यांना? हो मॅडम. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक